नमस्कार, स्वागत आहे आपल्या अन्नपूर्णा रेसिपीजवर। आज आपण साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे। लाल चटणी टाकून आपण साबुदाण्याची खिचडी बनवली आहे। आता श्रावण महिना येतो आहे आणि उपवासाचे वेगवेगळे पदार्थ लागतात। श्रावण महिन्यात उपवास करतात लोक, तर त्याच्यासाठी आपण ही आज लाल चटणीची साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे। अशी सुंदर मोकळे मोकळे साबुदाणे, अशी मोत्यासारखे दाणे दिसत आहेत साबुदाण्याची खिचडी। सुंदर खिचडी बनवली अगदी साध्या सोप्या पद्धतीने। त्यासाठी आपण भिजवलेला साबुदाणा, असा अगदी मऊ भिजवलेला आहे साबुदाणा, आणि जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतला। बटाटे वाफवून त्याचे फोडी करून घेतले आणि शेंगदाणे। गॅसवर पॅन ठेवून त्याच्यात तेल टाकलं। तुम्ही साबुदाणा बनवण्यासाठी साजूक तूपही वापरू शकतात। तेल चांगलं गरम होऊ दिलं आणि मग त्याला चांगली जिऱ्याची तडतडीत फोडणी दिली। त्याच्यात शेंगदाणे टाकले। शेंगदाणे चांगले खरपूस परतून घेतले। शेंगदाणे चांगले खरपूस परतले तर साबुदाणे खूप छान लागतात। शेंगदाणे चांगले कुरकुरीत परतवून घेतले। हे शेंगदाणे चांगले आता कुरकुरीत परतवून झालेले आहेत आणि मग त्याच्यात आपण जो जाडसर शेंगदाण्याचा कूट केला आहे तो टाकला। कूट जास्त बारीक करायचा नाही, असे जाडसर केलं तर साबुदाणे खूप छान लागतात। आणि तो कूट चांगला कुरकुरीत परतवून घेतला आहे आपण, आणि मग त्याच्यात वाफवलेल्या बटाट्याच्या फोडी टाकल्या। ते पण चांगलं परतवून घेतलं आणि मग आपण त्याच्यात साबुदाणे टाकले। भिजवलेले साबुदाणे अगदी मोकळे मोकळे साबुदाणे आहेत आपले, म्हणून आपली साबुदाण्याची खिचडी खूप सुंदर मोकळी मोकळी अशी येईल। चवीप्रमाणे आपण त्याच्यात मीठ टाकले आणि चांगलं कालवून घेतलं। सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं मंद आचेवर। जास्त फुल गॅस केला तर मग ते चटकून जातात आणि मग चटकल्याची स्मेल येते साबुदाण्याला, म्हणून हे असं मंद आचेवर परतत राहायचं। छान परतत राहिल्यानंतर मग आपण त्याच्यात चवीप्रमाणे चटणी टाकू। अशी चवीप्रमाणे चटणी टाकली आणि ते पण चांगलं कालवून घेतलं एकजीव। साबुदाणे आपण प्रवासात पण बनवून देऊ शकतो, मुलांना डब्यात देऊ शकतो। मुलांना खूप आवडतात साबुदाणे, आणि असे वेगवेगळी पद्धत वापरून बनवले तर खूपच छान लागतात। असे चटणी टाकून चांगलं परतवल्यानंतर मग त्याला आपण आता एक वाफ फिरवून घेण्यासाठी 5 मिनिटे आता त्याला मंद आचेवर झाकून देऊ। 5 मिनटं मंद आचेवर चांगले वाफवून जातात। 5 मिनटानंतर हे चांगले फुलून आले साबुदाणे, आणि पुन्हा आता त्याच्यानंतर आपण वाफवल्यानंतर पण त्यांना चांगले एकजीव कालवून घेऊ, म्हणजे चटणी मीठ सगळं चांगलं सगळ्या साबुदाण्यांना लागतं आणि साबुदाणे खूप चविष्ट लागतात। हे साबुदाणे आपण प्रवासात नेऊ शकतो, मुलांना डब्यात देऊ शकतो। उपवासाला तर आवर्जून करतो आपण, पण आपल्याला कधीही नाश्त्यासाठी वाटलं तेव्हाही आपण साबुदाणे बनवू शकतो। असे आपले सुंदर साबुदाणे आता तयार झाले। वरून आपण छान बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि याच्यावर लिंबू पिळून किंवा दही टाकून इतके सुंदर लागतात। असे मोत्यासारखे अगदी टप्पोरे टप्पोरे दाणे दिसत आहेत। सुंदर साबुदाणे अगदी पाताक्षरी खावेसे वाटतील असे सुंदर साबुदाणे आपले तयार झालेले आहेत। असे साबुदाणे तुम्ही पण नक्की करून बघा। तुम्ही तुमचा अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर अन्नपूर्णा रेसिपीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आमच्या नवनवीन येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील। थँक्यू, धन्यवाद।